श्री गजानन प्रासादिक विकास मंडळाच्या वतीनं पुन्हा एकदा आम्ही शतशः आभारी आहोत। लवकरच या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ सुरू होतोय। मला कागदावर लिहून द्या, अरे कागदावर लिहून द्या, ते कागदावर लिहून दे रे। ऑरेंज कॅप नक्कीच या ठिकाणी सन्माननीय शारी फायटरचे सर्वेसर्वा समीरजी साळवी साहेब यांच्याकडून फिरोज जिंदगीसाठी 500 रुपयाची धनराशी येते। तर नक्कीच थँक्यू सो मच समीर सर, आपण खूप लांब आहात तरी देखील प्रेम या क्रिकेटवरती तुम्ही अतोनात करताय, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत। असंच प्रेम क्रिकेटवरती देत राहा। तर शारी फायटरचे सर्वेसर्वा समीरजी साळवी सर यांच्याकडून पुढे यायचंय, फिरोज याच्यासाठी 500 रुपयाची धनराशी येते। धन्यवाद। सर्वांनी पुढे यायचंय। लवकरच या ठिकाणी बक्षीस वितरणाचा समारंभ सुरू होतोय। या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त विकेट घेतलेला मानकरी ठरलाय कोण असेल? सोहम भाटकर, याला ऑरेंज कॅप। कुमार मितांशु प्रथमेश भाटकर यांच्याकडून देण्यात येत आहे। कृपया आपण स्टेजवरती यायचंय। मितांशु प्रथमेश भाटकर ऑरेंज कॅप आणि चषक। ऑरेंज कॅप आणि चषक मितांशु प्रथमेश भाटकर मानकरी ठरलेले आहेत। अभिषेक पाटील आणि मित्रमंडळ यांच्या वतीनं त्यांनाही आणि मितांशु प्रथमेश भाटकर यांच्याकडून हे बक्षीस दिले जाते। सर्वात जास्त धावा या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त धावा या स्पर्धेमध्ये ज्याने ठोकले असतील कोण असेल? फिरोज सिद्दीकी यांना ऑरेंज कॅप देण्यात येत आहे। ऑरेंज कॅप। शार्वी फायटर संघाचे मालक यांच्याकडनं समीरजी साळवी यांच्याकडनं फिरोजी जितेगी यांना 500 रुपयाचे बक्षीस झालेले आहे। या स्पर्धेतील उत्तम गोलंदाज याचं बक्षीस दिलंय कृषी प्रथमेश वासावे व परेश चंद्रकांत वासावे। कृपया स्टेजवरती यायचंय। आणि उत्कृष्ट गोलंदाज कोण असेल सांगा? कोण असेल? सोहम भाटकर। या स्पर्धेतील उत्तम फलंदाज आणि यासाठी स्पॉन्सर होते कैसुभाष महादेव वासावे यांचे चिरंजीव। उत्तम फलंदाज स्वप्नील यांनी हे बक्षीस जाहीर केलं होतं। उत्तम फलंदाज कोण असेल? निखिल सोहरे। निखिल सोहरे
बाबूशेठ यांना विनंती करतोय. या स्पर्धेतला अंतिम सामनावीर, अंतिम सामन्यातील सामनावीर कोण असेल? फिरोज सिद्दीकी, कुमार रियांश मेघनाथ नाटेकर कुडली व नित्या रुलेश थोपावकर यांच्याकडनं हे पारितोषिक लावलेलं होतं. कोणी यांच्यापैकी आलेले असतील तर त्यांनी कृपया स्टेजवरती यायचंय. फिरोज, या सर्वाधिक जास्त धावा यासाठी फिरोज सिद्दीकी. बाबूशेठ पाटील यांना विनंती करतो की आपण त्यांना बक्षीस द्यावं. या संपूर्ण स्पर्धेसाठी झुंजार क्रिकेट संघाला आणि श्री गजानन प्रासादिक विकास मंडळाला ज्यांनी भरीव असं योगदान दिलं आणि त्यांच्यामुळे ही स्पर्धा आम्ही यशस्वी करू शकलो असे बाबूशेठ पाटील यांनी 1,10,000 रुपयाचं रोख बक्षीस आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी तुम्हाला जे जे काय हवं ती सर्व व्यवस्था त्यांनी आमच्यासाठी करून दिली. म्हणून बाबूशेठ पाटील यांचा श्री गजानन प्रासादिक विकास मंडळ आणि झुंजार क्रिकेट संघ यांच्या वतीनं आपण त्यांचा सन्मान करतोय. मी सर्व झुंजारच्या प्लेयरना विनंती करतोय की आपण स्टेजवरती यायचंय आणि बाबूशेठ पाटील यांचा सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. सर्व झुंजार क्रिकेट क्लब जामदारीच्या वतीनं त्यांची अशी अपेक्षा आहे की हा सन्मान चिन्ह आमच्या कटनाकवाडीचे अध्यक्ष यांच्या आणि उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते त्यांना द्यावं अशी सर्वांची इच्छा आहे. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस कुमार अमय विनोद वासावे यांनी चषक या ठिकाणी स्पॉन्सर केलं होतं. अमय विनोद वासावे त्यांचे प्रतिनिधी अमय आलेले आहेत स्वतः आणि हे चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस कोणाला ते आता जो अंतिम सामना झाला होता त्या सामन्याचे सामनावीराचा पारितोषिक हा चषक आणि अतिशय डॅशिंग बॉईज कडून देण्यात आलं होतं आणि चषक ते पारितोषिक डॅशिंग बॉईज ग्रुप तर्फे देण्यात येणार आहेत आणि त्याचा मानकरी ठरला होतो मिस्टर सामनावीराचं पारितोषिक देण्यात येईल ते फिरोज सिंदगी यांना. त्यांनी मैदानात जायचं आहे आणि ते पारितोषिक स्वीकारायचं आहे. संपूर्ण डॅशिंग ग्रुप जामदारीचा त्या ठिकाणी उपस्थित आहे.
त्यांच्या शुभ हस्ते ते पारितोषिक स्वीकारायचं आहे. गेले 3 दिवस या मैदानावरती अंडरआर्म क्रिकेटचा थरार आपण पाहिलात आणि चांगलं मनोरंजन या ठिकाणी सर्वांचं झालेलं आहे. तमाम अंडरआर्म क्रिकेट शौकीनांचं या ठिकाणी डॅशिंग बॉयजच्या ग्रुपच्या वतीनं सामनावीराचा सन्मान या ठिकाणी फिरोज सिंदगी यांना देण्यात आलेला आहे. ही संपूर्ण स्पर्धा ज्याने गाजवली आणि या संपूर्ण स्पर्धेचा हिरो ठरला, ज्याने प्रथम फलंदाजीमध्ये, क्षेत्ररक्षणामध्ये असेल, विकेट किपिंग मध्ये असेल, गोलंदाजीमध्ये असेल, त्याच्यात आपली दादागिरी दाखवून एक उत्कृष्ट खेळाचा दर्जा सादर केलेला तो खेळाडू म्हणजेच मालिकावीर. मालिकावीराचा चषक बोलावतोय कैलाश शांताराम बलकटे यांच्या स्मरणार्थ श्री नारायण बलकटे यांच्याकडून देण्यात आलाय. आणि एक बिना पेट्रोलची, बिना डिझेलची गाडी म्हणजे सायकल ती दिली महेश जी मोकल वर्सोवा. आणि त्याचा मानकरी कोण आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. मला वाटतं त्यांचं नावही घ्यायची गरज नाही. मी जे पुरस्कर्ते आहेत नारायण बलकटे आणि महेश जी मोकल यांना विनंती करेन की त्यांनी हे पारितोषिक तुमच्या शुभ हस्ते द्यायचे. आणि मी त्या विराचं नाव घेईन, तो आहे मिस्टर फिरोज सिंदगी. उत्कृष्ट मालिकावीरासाठी सायकल भेटेल. ही सायकल महेश जी मोकल वर्सोवा यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. आणि आकर्षक चषक मिस्टर नारायण बलकटे यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. ते आज या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी मंचावरती यायचंय. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपल्या उत्कृष्ट खेळाच्या जोरावर या स्पर्धेची शान वाढवली. या स्पर्धेमध्ये आपलं नाव कमावलं आणि हनुमान धाकटी गंभारीसाठी एक हाती विजय मिळवून दिला. ते आहेत फिरोज सिंदगी. यांच्यासाठी या ठिकाणी पारितोषिक आलंय. धाकटी गंभारीचे अध्यक्ष बलिराम भातकर यांच्याकडून 500 रुपये आणि मोक्ष शशिकांत लोकरे यांच्याकडून 500 रुपये देण्यात आलेले आहेत. ते त्यांनी स्वीकारायचं आहे. मिस्टर फिरोज सिंदगी. या पुढच्या पारितोषिकडे वळण्यापूर्वी एक स्पर्धा म्हटली की त्या स्पर्धेमध्ये अनेक कार्यकर्ते यांचे हात लागतात. मात्र स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जे नियोजन लागतं ते नियोजन फार महत्वाचं असतं की कोणत्या वेळेला कोणतं काम करायचं आणि कोणत्या वेळेला ते संपवायचं. तर यामध्ये आपल्या वायादीतील एक माहीर ज्याने प्रतिवर्षी या स्पर्धेमध्ये एक भरीव असं योगदान दिलेलं आहे आणि नियोजनाचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्यांना महेशजी मोकल यांच्याकडनं एक गिफ्ट आलेलं आहे. आणि ते गिफ्ट कोणाला जात आहे? नयेंद्र पिंसेकर यांना जात आहे.
मी माहिती मोकल्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना गीत द्यावं. आणि यानंतरच या संपूर्ण स्पर्धेमध्ये पूर्ण ताकदीनिशी खेळले होते, परंतु छोट्या मोठ्या चुकांमुळे त्यांना बॅकफुटवरती जावं लागलं. ते आहे वैष्णवी आस्था. चतुर्थ क्रमांकावरती त्यांना समाधान मानावं लागलं. वैष्णवी आस्था संघाचे संघ मालक सन्माननीय आदेशजी पावरी साहेब आणि सन्माननीय रमेशजी झर्वे साहेब हे त्या संघाचे संघ मालक आहेत. मी त्यांना आणि वैष्णव आस्थाचे कर्णधार यांना विनंती करेन की त्यांनी मंचावरती येऊन आपलं रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक चषक आणि हे आकर्षक चषक दिलं होतं अमेय विनोद वासावे यांच्या शुभ हस्ते ते पारितोषिक देण्यात येईल. आणि रोख रक्कम 10,000चं पारितोषिक या संपूर्ण स्पर्धेचे पुरस्कर्ते सन्माननीय बाबूशेठजी पाटील यांच्या शुभ हस्ते सन्माननीय बाबूशेठजी पाटील यांना मी विनंती करेन की त्यांनी तुमच्या शुभ हस्ते आणि अमय यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक द्यायचे. 10,000चं रोख पारितोषिक या संपूर्ण स्पर्धेसाठी 1,10,000चं रोख रक्कम सन्माननीय बाबूशेठ पाटील यांच्या तर्फे देण्यात आलं होतं. संपूर्ण मित्र मंडळाच्या तर्फे त्यांच्या देण्यात आलं होतं. तृतीय क्रमांकाचा चषक कुमार अर्णव शैलेश वासावे यांच्याकडून देण्यात आलं होतं. रोख रक्कम 20,000 हे पारितोषिक आमच्या पंचक्रोशीतील ज्येष्ठ समाजसेवक सन्माननीय बाबूशेठ पाटील आणि मित्रमंडळ यांच्या तर्फे देण्यात आलंय. मी विनंती करेन अर्णव शैलेश वासावे आणि बाबूशेठजी पाटील यांना विनंती करेन ही रोख रक्कम 20,000 आणि ही चमचमाती ट्रॉफी त्यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. आणि या ट्रॉफीचे मानकरी आहेत ते विठ्ठल रखुमाई कुडली. विठ्ठल रखुमाई कुडली ते कप्तान आणि मंचावरती यायचंय आणि आपण स्वीकारायचंय. द्वितीय क्रमांक एक आकर्षक ट्रॉफी आणि 30,000 रुपयाचं इनाम या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. आकर्षक चषक कुमार विनोद वासावे यांनी हे पारितोषिक दिलं होतं आणि रोख रक्कम 30,000 पारितोषिक बाबूशेठ पाटील मित्रमंडळ यांच्या तर्फे देण्यात आलेलं आहे. हे पारितोषिक यांचे वडील विनोद वासावे आणि सन्माननीय बाबूशेठजी पाटील यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. हे विनंती करतो. द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत ते चंडिका गणपतीपुलेचे कप्तान मिस्टर आणि गणपतीपुला प्रीमियर लीगचे सर्वेसर्वा मिस्टर गव्हाणकर. त्यांनी मंचावर यायचंय आणि आपली ट्रॉफी स्वीकारायची आहे. अतिशय दर्जेदार खेळ केला होता. भरपूर लोकांनी गणित मांडली होती की अमुक अमुक संघ फायनलला येतील, पण ती सर्व गणित या दोन संघांनी चुकीची ठरवली. एक अप्रतिम जोराच्या ताकदीवरती त्यांनी अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केला होता. आणि प्रथम क्रमांक त्याआधी
मी सन्माननीय बाबूशेठजी पाटील यांच्या बाबतीत 2 शब्द बोलतो. आमच्या पंचक्रोशीतील एक मोठं नाव. तुम्ही रात्री अपरात्री कधीही संकट समयी त्यांना फोन केलात की तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी सावलीसारखे उभे राहतात, ते म्हणजेच बाबूशेठजी पाटील. एक ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ज्यांची ख्याती आहे या पंचक्रोशीमध्ये. त्यांनी जेव्हा आम्ही या स्पर्धेस ऑर्गनाईज केली त्यावेळेला बरेचसे अडचणी आले होते. त्यावेळेला मी ज्या वेळेला बाबूशेठ यांना भेटलो त्यावेळेला त्यांनी शब्द दिला की या स्पर्धेचे जे रोख रक्कम आहे त्याचे पुरस्कर्ता मी आणि माझं मंत्रिमंडळ राहील. आणि त्याच वेळेला आम्हाला स्फूर्ती भेटली ही स्पर्धा ऑर्गनाईज करायची. आणि त्यांनी आमच्या या संपूर्ण स्पर्धेसाठी 1,10,000 असं रोख रकमेचं प्राईज त्यांनी एक हाती दिलं. म्हणूनच आम्हाला शक्य झालं ही स्पर्धा अशा परिपूर्ण अवस्थेत आयोजन करण्यासाठी. तर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे ते म्हणजे या संपूर्ण मालिकेमध्ये दर्जेदार खेळ केलेल्या त्या टीमला मी विनंती करेन की त्यांनी प्रेझेंटेशन एरियामध्ये यायचंय प्लीज. पूर्ण स्क्वॉडला मी विनंती करेन की प्रेझेंटेशन एरियामध्ये यायचं आहे. सर्वांनी यायचंय. हॅलो. तर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्याआधी त्यांना गोल्डन कलरचं मेडल देण्यात येणार आहे. ते पारितोषिक आमच्या गजानन प्रासादिक विकास मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुधीरजी वासावे साहेब यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. मेडल आणायचे आहेत. संपूर्ण मला हनुमान भक्ती जांभारी बद्दल थोडस बोलावं असं वाटतं की नुसते आयकॉन असून चालत नाही, त्यांना टीम सपोर्ट सुद्धा लागतो. आणि हे हनुमान भक्ती जांभारीने दाखवून दिलंय. त्यांच्यात शुभम आहे, त्यांच्यात इतर खेळाडू आहेत, त्यांचा चांगला सपोर्ट फिरोज आणि दुसरा आयकॉन होता त्याला मिळाला. म्हणूनच ही स्पर्धा या झुंजार प्रीमियर लीगचं टायटल त्यांनी आपल्या खांद्यावरती उचललंय. हे संपूर्ण श्रेय संपूर्ण टीम वर्कला जातं ना की आयकॉनला. मिस्टर फिरोज सिंदगी. फिरोज यांनी या ठिकाणी यायचं. तुझ्याशिवाय संघ अधुरा आहे. ही स्पर्धा आयोजन करताना आम्हाला वेळेचं बंधन होतं. ही जी साऊंड सिस्टीम आहे ते साऊंड सिस्टीमचा आवाज दूरपर्यंत जात होता आणि बऱ्याचशा लोकांना त्याचा त्रास होत होता. परंतु जिथपर्यंत या साऊंड सिस्टीमचा आवाज जातो त्यांनी कोणीही आम्हाला अशी कोणतीही कंप्लेंट दिलेली नाही
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या की गेले 3 दिवस आम्हाला त्यांनी सहन करून घेतलं. त्यांचा सुद्धा मी झुंजार क्रिकेट क्लब जांभारीच्या वतीनं संपूर्ण कटना कोठाराच्या वतीनं मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. तर या ठिकाणी प्रथम क्रमांकाची ही चमचमाती ट्रॉफी आणि रोख रकमेचं पारितोषिक या ठिकाणी बहाल करण्यात येत आहे. आणि या प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत ते हनुमान धाकटी जांभारी. कमा प्लीज हनुमान धाकटी जांभारी कॅप्टन. रोख रक्कम 50,000 हे पारितोषिक सन्माननीय बाबूशेठ पाटील मित्रमंडळ यांच्या वतीनं देण्यात आलंय. तर हे आकर्षक चषक समीर वासावे यांच्या तर्फे से देण्यात आलंय. मी समीर वासावे आणि सन्माननीय बाबूशेठजी पाटील यांना विनंती करीन की तुमच्या शुभ हस्ते एक ट्रॉफी आणि रोख रक्कम आपण द्यायचं. आज सन्माननीय पाटील आणि मित्रमंडळ या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ खर्च घालून आम्हाला आमच्यासाठी उपलब्ध राहिलात. मी ही झुंजार क्रिकेट क्लबच्या वतीनं तुमचा आभारी आहे. आणि जी पावरी साहेब नर्वस होऊ नका. पुढच्या वेळेला जोमाने प्रयत्न करा. आपण सर्वांचा या ठिकाणी निरोप घेतोय आणि पुन्हा एकदा सर्वांना काही सांगू इच्छितो की असेच आपण पुन्हा एकदा पुढील वर्षी भेटू याच मैदानावरती, याच रंगात आणि नव्या ढंगात, नव्या कल्पना, नव्या रूपात पुन्हा सीझन 3 मध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद. आणि या संपूर्ण स्पर्धेची या ठिकाणी सांगता झाली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.